आणि सेकंड क्वार्टर फायनल हा अट्टीतटीचा सामना. दोन्ही तुल्यबळ संघ, एकमेकांचे खेळाडू एकमेकांना ओळखणारे असा संघ आहेत. विकास इलेव्हन वर्सेस VRCC विठ्ठल रखुमाई संघ नवाळे. या दोनांचा जेव्हा सामना असतो तेव्हा एक खेळाडूची आठवण नक्कीच येते, तो म्हणजे ऋतिक. तो यावर्षी बाहेर आहे. मिहिर सामन्याला सुरुवात करायची आहे. पंचांना आम्ही दाद दिले. सामना हा 5 षटकांचा राहील. हार्दिक आणि कौस्तु अतिशय चांगला चेंडू. हार्दिक ने स्पीड ने बॉल टाकला, त्या स्पीडने सार्थक ने ज्या स्पीड ने बॉल त्या स्पीडने हार्दिक ने हा तो डिफेन्स केलेला आहे. पहिला चेंडू धावा झालेला नाही आहे. अतिशय चांगला फटका मारलेला आहे. एक धाव तो मिळालेला आहे. चांगला झेल घेण्याचा प्रयत्न सार्थक का, पण तो काय झेल त्यांच्या हातात सापडलेला आहे. स्वतःवर थोडे नाराज. आणि चेंडू एक धाव मिळते. पहिल्या षटकात 2 चेंडू धाव झाले ते 1. कौस्तुभ आल्यानंतर थोडी क्षेत्रक्षमध्ये बदल करते सार्थक. चांगला चेंडू आणि हा एक धाव डिक्लेअर झोन मध्ये जाते. बुराजला काय तो चेंडू अडवता आलेला नाहीये. अतिशय चांगला फटका झेल होतो का बघूया. आणि बाद ह्याचा हे खेळीमेळीचं वातावरण सार्थकने बाद झाल्यानंतर हार्दिकशी थोडा संवाद साधला. कालच्या धन्यवाद. परवा दिवशी IPL चा सामना आठवला. विराट कोहलीला जेव्हा ईशांत शर्माने बाद केलं त्या पद्धतीने खेळीमेळीचं दोघांचं चाललं होतं. तसंच चित्र सार्थक आणि हार्दिक मध्ये ते दिसलेलं. आता उतरले ते सुमित. कमीत कमी 50 ते 55 धावायचं टार्गेट हे केलं पाहिजे 5 षटकात, तेव्हा सामन्याला मजा येऊ शकते. कारण त्यांच्याकडे सार्थक असा फलंदाज आहे की तो 4 षटकामध्ये 60 धावांचा पाठलाग करू शकतो असा हा खेळाडू आहे. उतरले ते सुमित. मागचा सामना प्रथम ने 3 चेंडू 3 षटकार मारून जिंकून दिला होता विकास इलेव्हन संघाला. अतिशय चांगला चेंडू यॉर्क लेन आणि हा अतिशय चांगली फेकी मारलेला. एक धाव तर मिळाले बघा. दुसरी धाव ओव्हर थ्रो, पण ते काही ओव्हर थ्रोचा काय प्रश्न येत नाही. कारण का रनआउट घेणं हा संधीची गरज घेणं गरज असं ते सार्थकने उचललेलं आहे. पण एक धाव एक्स्ट्रा गेला. 2 धाव मिळाल्यात. धाव झाल्यात त्या 4. 5 चेंडू 4 धाव. चांगलं षटक पडतंय आपल्या संघासाठी सार्थकचं. पाच चेंडू चार धाव. चांगला फटका. एक तर मिळाले बघा, दुसरी धाव मिळते बघा. आणि एक धाव मिळालेला आहे, दुसरी धाव मिळाली घेण्याची संधी. एकच धाव मिळालेली आहे. षटक संपलेलं आहे. धावा झाल्या त्या 5. चांगलं षटक, अतिशय सुंदर षटक यांनी टाकलेलं आहे. फक्त 5 धावा दिलेल्या आहेत. विकास इलेव्हनचे प्रत्येक सामन्यात हजर असणारे राजू भाऊ यांचं आगमन झालेलं आहे. आता आले ते मृदुल.
डाव्या हाताने गोलंदाजी करणारा मृदुल आलेला आहे गोलंदाजी आणि बघूया धावांचा वेग हा विकास इलेव्हन संघाला नक्कीच वाढवावा लागेल. आज जे जे सामने झाले ते जास्तीत जास्त 50 आतच सगळे रोखले गेले आणि सामनाही रंगतदार होत गेले. चांगला चेंडू एक धाव तर मिळाले बघूया दुसरी धाव मिळते का बघूया. मारण्याचा प्रयत्न काय चेंडू लागलेला नाहीये आणि बाद जो तो होता वाचलेला आहे झेलका दिसलेला नाहीये गोलंदाजाला त्यामुळे दोन चेंडूवर फक्त दोनच धाव मिळालेले आहेत. सात धावा झाल्यात 8 चेंडू 7 धावा. अतिशय चांगला फटका स्ट्रेट सिक्सर. डीजे चांगला षटकार मारा तो सुमित यांनी आणि आपली धावसंख्या वाढवली आहे. चिंटू झाले 3 आणि धावा झाल्या त्या 13. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न एक धाव तर मिळाले बघा दुसरी धाव मिळते का. कौस्तुभ अतिशय जोरात वेगाने बॅकअप केलं कौस्तुभ यांनी आणि एक धाव मिळालेली आहे धावा झाल्यात त्या 14 चेंडू झाले ते 4. चांगली धावसंख्या षटकात निघाले 4 चेंडू जवळजवळ 9 धावा निघाल्यात. चांगला फटका मारण्याचा मारलेला एक धाव तर मिळालेला बघूया आणि चांगलं क्षेत्ररक्षण केलेलं आहे. आणि धावबाद सुमित झालेला आहे. खरं म्हणजे 2 रन झाले असत्या तू मै ना करता करता हा बाद झालेला आहे. खरं म्हणजे 2 रन आराम कसा निघाला गरज होत्या आणि हा धावबाद झालेला आहे. सुमित धावबाद झाला पण सुमितसाठी एक ऑफर आली होती सिद्धेश पोळींस करून 500 रुपये पर षटकार पण सुमित हा धावबाद झालेला आहे. 11 चेंडू 14 धावा 15 धावा. ओहो एक नंबर शॉट मारलेला आहे तो कौस्तुभ यांनी. कौस्तुभचा आठवण सांगायची म्हणजे या मैदानामध्ये जवळजवळ 12 चेंडू 38 धावा पाहिजे आणि शेवटच्या 2 चेंडू 13 धावा पाहिजे होता आणि एक वाईट टाकून त्याचा 2 चेंडू 2 चेंडू षटकार मारून मॅच सामना जिंकून दिला होता. 21 व्हाईट कलर ग्रुप
यांनी राजेशच्या प्रत्येक षटकासाठी 1000 रुपये जाहीर केलेले आहेत. नवीन ग्रुपची नावं आपल्याला कळतात, कधी US मधून मिळत आहेत. तर व्हाईट कॉलर्स ग्रुप हा नवीन नाव आपल्याला कळलेला आहे. आज धावा दिल्या ते 21. सार्थक आपल्या स्वतःचं शेवटचं म्हणजे दुसरं षटक घेऊन येतोय, संघाचं तिसरं. अतिशय चांगला फटका म्हणजे बरोबर सार्थकचा बघूया. आणि हा झेल सुटलेला आहे, घ्यायचा प्रयत्न आलाय. सार्थकने येऊन स्वतः प्रयत्न केला होता की आपल्याला विकेट पाहिजे, राजेशजी म्हणून स्वतः आले, पण तो काय झेल काय घेता आले नाही. चांगला त्याने रनअप केला होता, पण 2 धावा मिळाल्या. धावा झाल्या त्या 23. तिसरं षटक चालू आहे. पहिल्या षटकात फक्त 5 धावा, दुसऱ्या षटकात तब्बल 16 धावा. चेंडू निर्धाव, ज्या स्पीडने बॉल जातो त्या स्पीडने बॅट राजेश यांची जाती आहे, पण बॉल काय त्यांच्या बॅटला कनेक्ट झाला नाही आणि बॉल तो निर्धाव जातो आहे. भुराजने स्वतः सोपास्कर काम करून तो चेंडू अडवलेला आहे आणि चेंडू निर्धाव जातोय. पुन्हा एकदा चेंडू निर्धाव, 1:22 रुपयाने धावा मिळते आहे. कट बॅटिंग लागलेला आहे. धावा झाल्यात त्या 24. सार्थक आपल्या संघासाठी अतिशय सुंदर गोलंदाजी करतो आहे. ओहो फटका मारण्याचा प्रयत्न बघूया. 1 धाव तर मिळालेला आहे आणि दुसरी धाव घेतोय आणि दुसरी धावासाठी धावलेले आहेत. 2 धाव घेतले बघूया, तिसरी धाव मिळते का बघूया. तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि आम्हाला वाटतं हा कौस्तुभ बाद झालेला आहे. काही गरज नव्हती तिसरी धाव घेण्याची आणि कौस्तुभ सारखा फलंदाज ज्याच्या बॅटीला बॉल केला शृंगार आज गातलाय मी भारी जाणू अप्सरा मी खास नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी पागल करते तुझे मोर निश चाल गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा काल गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. या गाण्यावर आपल्याला पंचांचा डान्स बघायला मिळाला पाहिजे होता, पण ते स्वतः स्टम्प लावण्यामध्ये बिझी आहेत. आणि आता उतरते प्रथम भाग्येश नाईक यांनी कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचंय. सव्वीस कुठलं ग्रुप? कारभार ग्रुप. कुठे प्रत्येक षटकाराला 1500 रुपये राजेश साठी, प्रत्येक षटकाराला 1500 रुपये राजेश साठी कारभार ग्रुप. आणि हा बाद झालेला आहे. पुन्हा सांगितल्याप्रमाणे सार्थक स्वतः गोलंदाज, त्याने दुसरा बळी घेतला आहे, टर्निंग पॉइंट करतो मॅच. दिसते मी भारी राजा फोटो माझा काल धन्यवाद विजय भाऊ, अतिशय सुंदर डान्स. तुमचा डान्स आमच्या समाजामध्ये फार फेमस झाला आहे, त्यासाठी काही सामने युट्यूबवर लाईव्ह मधून बघताय. टीमने इथे यायचं आहे आणि हा पुन्हा एकदा धावमत होत होता वाचलेला आहे. कळलं का ना? प्रत्येक षटकासाठी 500 रुपये कारभार ग्रुप साठी आहेत. धावा झाल्या त्या 3 षटक संपल्या 27. पुन्हा एकदा अतिशय सुंदर षटक. मला वाटतं फक्त 6 धावा ना, 6 धावा आणि 2 बळी, एक रनआउट आणि एक राजेश. पहिल्या षटकात त्याने फक्त 5 धावा दिल्या होत्या. चांग
चांगलं षटक सार्थक यांचं, पण सार्थक जितका थकेल तेव्हा त्यांच्या संघासाठी खूप हे असेल, त्याला त्या स्वतःची काळजी घ्यायची आहे. युवराज बघूया, प्रीत आणि प्रथम या दोघांवर फार मोठी आशा, कारण काय प्रथम ज्यांनी अगोदर सामन्यात 3 चेंडू 3 षटकार म्हणून सामना फिरवला होता. लॉर्ड्स पडणार आहेत, जे संघ सेमी गेला त्यांनी इकडे यायचंय. या इनिंग नंतर लॉर्ड्स पडणार आहेत. आणि प्रत्येक संघाने यायचंय, कारण का आता लगेच सेमीफायनल 2 सेमीफायनल चालू होणार, त्यामुळे संघांनी परत युट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला आव्हान करतो लवकरात लवकर मैदानाकडे यायचंय. युवराज अतिशय चांगला चेंडू, प्रीतला या वेळेला काय बॅट लागलेली नाही आहे, अगोदरच्या सामन्यात प्रीतकडून भरपूर चेंडू वाया गेले होत्या. फार थोडा दबाव दिसतोय प्रीतवर, कारण मागच्या 2 स्पर्धेमध्ये अतिशय सुंदर हिरा प्रमाणे त्याने बॅटिंग केली होती. काहीच्या धावा रोखल्या सार्थकने, 2 षटक हे नवाळ संघासाठी महत्वाचे, तेवढेच तितकेच विकास इलेव्हनसाठी महत्वाचे. बघूया 50 च्या धावापर्यंत नेत आहेत का ते धावा. आणि अतिशय सुंदर फटका, मला वाटतं हा एक धाव थोडा या सीटला आला असता तर षटकार मिळाला असता. फार मेहनत केली पण काही मिळालेलं नाही आहे. एक धाव मिळाला, धाव झाला ते 28, शेवटचे 10 चेंडू बाकी आहेत. बघूया प्रथम आता स्ट्राईक साठी आलो तो प्रथम, ज्याला मागच्या सामन्यामध्ये भरपूर बक्षिसांचा वर्षाव झाला होता 3 चेंडूवर 3 षटकार मारून. कारभारी ग्रुप मध्ये प्रत्येक षटकारला 500 रुपये बक्षीस आहे त्यांना. अतिशय चांगला फटका, एक धाव तर मिळणार आहे. बघूया आणि हा चौकार बॅट, कधी कधी क्षेत्ररक्षण काहीच करू शकत नाहीये, कारण का एक खेळपट्टी अशी आहे की त्याचा फायदा तसा बॅट्समनला तसा फायदा क्षेत्ररक्षण तसा दोघांनाही नुकसान पण नाही. चौकार खेळाडू जमले अनेक बोलिंज गावी भरलाया विकास पाटील चषक, बोलिंज गावी भरलाया विकास पाटील चषक. एक चांगला चौकार धावा झाल्यात त्या 32, शेवटचे 9 चेंडू बाकी आहेत. बघूया अतिशय चांगला चेंडू, यॉर्कर लाईन, क्रिकेटचा ब्रह्मास्त्र बोलतात त्याला. मला वाटतं या स्पर्धेतला हा पहिला यॉर्कर असा असेल की तो अतिशय सुंदर यॉर्कर झालाय. सुंदर यॉर्कर, जसप्रीत बुमराहची आठवण करून दिली गुराजनी. धावा झाल्यात त्या 33. चांगला चेंडू आणि एक धाव मिळतोय, बॅटीच्या पट्ट्यात काय आलेला नाहीये. धावा झाल्यात त्या 34, शेवटचे 8 चेंडू बाकी आहेत. गुराजला पहिल्या षटकामध्ये दुसरा जो चेंडू टाकला चांगल्या प्रकारे बॅकअप केला गेला होता आपल्या संघासाठी. चांगला चेंडू, शेवटचा चेंडू बाकी आहे षटकातला आपल्या. बघूया बुराज आपल्या षटकातला शेवटचा चेंडू, म्हणजे शेवटचे 7 चेंडू धावत आले तर 34. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय प्रथम, ज्याने बुराजच्या चेंडूवर एक षटकार मारून त्यांनी चांगली सुरुवात केली. थांब रे थांब बुराज, थांब गाडी बाहेर होते. DBM लाईव्ह युट्यूब मार्फत, DNA इंटरनेट मार्फत आपण लाईव्ह मॅच बघतोय.
ओहो चांगला चेंडू, काय बॅकअप आहे, दोन चेंडू असे टाकले त्यांनी प्रथमला षटकार मारल्यानंतर आणि धावा झाल्यात ते फक्त 34, चार षटक 34 धावा. बघूया शेवटचं षटक, पण नॉन स्ट्रायकरवर आहेत आता, प्रथम स्ट्राईकवर आहे तो प्रीत. बघूया प्रीत ज्याने या मागच्या मागे इथे जी स्पर्धा झाली होती कोर्ट येथे तेव्हा अमय चेतवर संघाचे एका षटकात तब्बल 22 धावा काढल्या त्या, काय करतो बघूया. आता गोलंदाज तो श्रेयस, चौतीस अतिशय चांगला चेंडू पण तो गेलाय तो षटका. मीतला त्याला आठवण झालेली आहे की आपल्याला अमय सारखी फलंदाजी करायला तेव्हा आपण 50 धावांवर धावा झाल्या त्या 40. षटकारांचा जोर मैदानी आज रंगणार, बघतील आज सान थोर क्रिकेटचे सारे करणार. देव गणपती आणि शंकराच्या कृपेची आहे झलक, देव गणपती आणि शंकराच्या कृपेची आहे झलक. आणि हा बाद झालेला आहे. आदित्य धावा झाल्या त्या 40, शेवटचे चार चेंडू बाकी आहेत, धावबाद झालाय प्रथम. प्रथमला स्ट्राईक पाहिजे होता पण ते काय घेता आलेलं नाही आहे. आदित्यही या षटकासाठी प्रसिद्ध आहे. बघूया ओहो वाईड, पंचांचा निर्णय वाईड, अतिशय उंच उंच आदित्य उंच, त्याच्यापेक्षा डबल उंच गेलेला आहे आणि वाईड स्वयर मारा आणि धावा झाल्या ते 41. सर्व संघाने परत आपल्या मैदानाकडे कूच करायचं आहे, युट्यूब माध्यमातून आवाहन करतोय. अतिशय चांगला चेंडू आणि षटकार. बोलिंज गावी भरला या विकास पाटील चषक, बोलिंज गावी भरला या विकास पाटील चषक. डीजे, धन्यवाद डीजे, 500 रुपये डिक्लेअर झाले पुन्हा एकदा आदित्यसाठी कारभार. आदित्यला 1500, कुठला ग्रुप? कारभार ग्रुप. यानंतर लॉर्ड्स पडणार आहेत, धावा झाल्यात त्या 3 चेंडू झालेले आहेत, 47 धावा झाल्यात, शेवटचे 3 चेंडू बाकी आहेत. बघा कधी कधी एक गोलंदाज अतिशय सुंदर गोलंदाज करून त्या बॅकअप पडतो, सार्थकचे 2 ओव्हर, बुराजचे 1 ओव्हर. धावा झाल्यात त्या 47, शेवटचे 3 चेंडू बाकी आहेत. चेतक वाघोली, पुन्हा एकदा वाईड आणि एक 22 रुपये धावा मिळालेली आहे. पुन्हा स्ट्राईक आदित्यकडून जाऊन याच्याकडे येत आहे, प्रीतकडे. बघू 3 चेंडू बाकी आहेत.
आदित्यला प्रत्येक षटकात 500 रुपये योगेश वाजेकडून। आणि अतिशय चांगल्या प्रकारे हा बाद झालेला आहे। शेवटचे दोन चेंडू बघे दहाव्या झाल्यात त्या 49। यानंतर लॉर्ड्स पठारात प्रत्येक संघाला माझी विनंती आहे कोणीतरी इकडे यायचं आहे। शेवटचे दोन चेंडू आदित्यला स्ट्राइक वर आहे बघूया। एक धाव तर घेतले दोन धाव नक्कीच घेणार आहेत बघूया। आणि दोन धावा घेतलेले आहेत बघूया दुसऱ्या धावाचे बघूया। थ्रो चांगली थ्रो झालेली आहे पण पंचांचा निर्णय अंतिम राहील। दोन धावा तर पूर्ण केलेल्या आहेत बघूया आणि पंचांनी थर्ड अंपायर साठी केलेला आहे। अंपायर ओरिजिनल डिसिजन काय तुमचा? ओके ऑनफील्ड डिसिजन चा पंचांचा निर्णय परफेक्ट दिसत नाही। धावा किती अंपायर? दोन की तीन? तीन धावा, तीन धावा 51 झालेले आहेत पण नॉन स्ट्रायकरला गेलेत ते आता आदित्य। शेवटचा चेंडू बघा तीन धावा काढल्या आहेत भाव झाले त्या 52 चिठ्या पडणार आहेत कर्णधार लवकर इकडे यायचं आहे। सेमीफायनल मध्ये एंटर झालेल्या संघांच्या कर्णधाराला विनंती असेल की आपण आता पुढील ज्या दोन सेमीफायनल खेळण्यात येण्यासाठी आपण ड्रॉ टाकणार आहोत त्यासाठी सर्व कर्णधारांना विनंती आहे की त्यांनी कॉमेंट्री बॉक्स आवन स्कोर दिलाय 53 जिंकण्यासाठी आणि इथे कोण आला नसेल लॉर्ड्स टाकण्यात येईल।
लॉर्ड्स टाकण्यात येत आहे. मोळिन्स किंवा सार्थक, ओके टाकून घेतोय. नवळेचा आहे इकडे, नवळेचा आहे टाक. अमे टाकून घेतो सेमीफायनलचा पहिला सामना. पडाई विरुद्ध एकता बानकर आणि सेमीफायनलचा दुसरा सामना असेल नवळ आणि बोईन्स यामधील जो जिंकेल आणि चेतक वाघोली. यानंतरचा सामना श्री गुरुदत्त पडाई वर्सेस एकता बानकर, त्यानंतर सामना चेतक वाघोली वर्सेस यामधला जो विनर होतो. कारभार ग्रुप कडून प्रत्येक डॉटला 500 रुपये, 100 रुपये आणि प्रत्येक विकेटला 500 रुपये जाहीर केलेले आहेत. बोईन्स वरून फोन आलेला आहे. 52-53 सुमित तुमच्यासाठी अनिल पाटील बोईन्स यांच्याकडून प्रत्येक विकेटला 1000 रुपये. नील पाटील सार्थक आणि श्रेयस 5 षटकांचा सामना, 53 धावा जिंकण्यासाठी 10.3 ची ऍव्हरेज. 10.5 ची ऍव्हरेज ने धावा काढायच्या आहेत. धावांचं जसं लक्ष तसं 5 षटकांमध्ये छोटं आहे, पण सार्थक याच्यावर फार मोठी जबाबदारी संघाची आणि अतिशय अचूक निर्णय. आणि पहिला गोलंदाज आहे तो आदित्य, बघूया किती निर्णय अचूक आहे का काय तो आपल्याला लवकरच कळेल. हे दोन्ही संघ एकमेकाचे कच्चे धागे ओळखणारे हे खेळाडू आहेत. वो आणि पहिला क्रिकेट झटका पडलेला आहे नवळ संघाला. सार्थक मराठी स्पर्धेमध्ये या संपूर्ण मोसममध्ये पहिलाच बळी, सार्थक पहिल्यांदा 0 बाद झालेला आहे. बघा कधी निर्णय पंच करणार कधी अचूक असतो आणि पहिलाच निर्णय त्यांनी आदित्यला गोलंदाज आणि आदित्यने पहिला यॉर्कर टाकून सार्थकचा बळी घेतलेला आहे. आदित्यला 1500 रुपये टिकला झालेला आहे कारभार ग्रुप. आदित्यच्या प्रत्येक विकेटला 500 रुपये योगेश वजी यांच्याकडून. नील पाटील कडून 1000 रुपये प्रत्येक विकेटला. प्रत्येकाला बोईन संघासाठी फार मोठं बक्षिसांचे खैरात होत आहे. मला वाटतं कुणाली नंतर पैसे जमून आम्हाला दिले तर बरं पडेल. मोठा बळी, एकदम मोठा बळी. या संपूर्ण मोसम मध्ये पहिल्यांदा 0 बाद झालाय तो सार्थक आदित्य कौस्तुभ साठी. मी सांगितल्याप्रमाणे दोन्ही संघ एकमेकाचे कच्चे दुवे ओळखतात. बरं कर्णधाराचा निर्णय अचूक निर्णय, त्याने आदित्यला पहिली गोलंदाज दिली. बघा मागच्या बॅटला सुमितने टाकलं, यावेळेला आदित्य टाकायला आणि पहिल्या चेंडूवर सार्थकला यॉर्कर टाकून बोल केलेला आहे. ओहो चेंडू निर्धाव जातोय, सार्थक गेल्याचा एक दबाव. हा दोन्ही खेळपट्टातला श्रेयसला फार मोठी जबाबदारी घ्यायची आहे, संघाला घेऊन जायचं आहे. दोन चेंडू, दोन्ही निर्धाव, एक बळी.
झेल सुटलेला आहे पुन्हा एकदा आदित्य हार्दिक कडून आणि एक धाव मिळाली आहे. तीन चेंडू एक देव चांगलं षटक पडत आहे त्या डॉट बॉल साठी 100 रुपये आहेत कारभारी ग्रुप. अतिशय चांगला चेंडू एक धाव तर मिळालेला आहे. दुसरी धाव घेतो बघा आणि दोन धावा घेण्याचा प्रयत्न असेल आणि दोन धावा हा घेतलेल्या आहेत. काही तर थोडं क्षेत्ररक्षण गचाळ झालेला आहे. थ्रोही बरोबर झाले नाही. दोन धावा मिळालेले आहेत. चार चेंडू तीन धावा एक बळी तो पण मोठा बळी हार्दिकचा. चांगली थ्रो एक धाव मिळालेला आहे. पाच चेंडू चार धावा एक बळी. चेंडू दिदाला मिस फील्ड कारभारी कडून आलेला की जे बक्षीस जाहीर होत मिस फील्ड झाली तर त्याच्यातून 500 कमी करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. पुन्हा चेंडू निर्धाव. काहीसा आदित्यने फलंदाजाचा अभ्यास करून बॉलिंग टाकले. हा संपूर्ण षटक अतिशय सुंदर षटक. एक षटक चार धावा एक बळी तोही सार्थक. मागच्या वेळेला भरत मोरे सांगितलं होतं जे तन्मय नवळ संघाचे खेळाडू माझ्या बाजूला बदल्या वारंवार अतिशय थोडे सार्थक बळी खूप नाराज झाले. खेळाचा आवड आणि प्रेम भरपूर असलेला हा खेळाडू आपल्या संघासाठी जीवाची रान करणारा आमच्याजवळ कॉमेंटरी बॉक्स बसलेला आहे. सार्थकचा बळी त्याने एवढा जीवा लावून घेतला की शांतपणे बसलेला आता तो. प्रथम वाईड लेग स्टंपच्या बाहेर स्वयर मारा. पंचांना जास्त काय करायला लागले नाही फक्त हात बाहेर करायला काढायला लागले. त्यांनी ते हात बाहेर काढून दिलेले आहेत आणि एक धावाची पेनल्टी ती बोईन संघाने मिळालेली आहे. हो अतिशय चांगला यॉर्क लाईन बॉल. एक धाव तर मिळालं बघूया. दुसरी धाव घेतात का आणि गच्चा क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा. दोन धावा मिळालेल्या आहेत तिथे. एक धावा तिथे दोन धावा. दुसऱ्या षटकातला दुसरा चेंडू बघूया. मारलेला आहे. झेल घेतोय की बघूया. सुमित खेळाच्या खाली आलेला आहे आणि हा बाद झालेला आहे. श्रेयशी बाद झालेला आहे. दुसरी विकेट गेलेली आहे. पाहू चला खेळाडू जमले अनेक. क्रिकेट खेळू चला पाहू चला खेळाडू जमले अनेक. ए बोलिंज गावी भरलाया विकास पाटील चषक. बोलिंज गावी भरलाया विकास पाटील चषक. धन्यवाद डीजे. आता उतरले तर तन्मय एक हाही एक विस्फोटक फलंदाज आहे. बघूया. अतिशय चांगला फटका मारलेला आहे. बघूया ऋषी लो चिंबक त्याला मी फेविकॉल नाव दिलंय. कधीच जेल सोडत नाही हा खेळाडू आणि बाद झालेला आहे तन्मय.
दुसरा बळी गेलेला आहे. हॅड्रिक, सॉरी हॅड्रिक वर आलेला आहे तो प्रथम. बघूया हॅड्रिक साठी आयोजकांकडून 200 रुपये बक्षीस आहे. बघूया हॅड्रिकला 1000 रुपये आले ते कारभारी ग्रुप कडून. वाईट पण अजूनही हॅड्रिक साठी संधी आहे. बुराज ज्याने एक अतिशय सुंदर यॉर्कर टाकला होता आपल्या गोलंदाजीवर प्रथम यांना, तोच प्रथम आता बुराजच्या गोलंदाजी करतोय. बुराजला पुन्हा एकदा वाईड. धावा झाल्यात त्या 9. तीन चेंडू झालेले आहेत, फक्त 3 चेंडू झालेले आहेत या षटकात. तब्बल 3 वाईड टाकलेले आहेत. पुन्हा एकदा वाईड. हा चौथा वाईड. अजूनही हॅट्रिकची संधी आहे. यानंतरचा सामना एकता बांधकर वर्सेस श्री गुरुदत्त पडे. फर्स्ट उपांत्य सामना, नंतर सामना होतो चेतक वाघोली आणि याबद्दल जिंकेल तो. प्रथम लागोपाठ 4 वाईट टाकलेत. हॅड्रिकची संधी अजूनही आहे. ओहो चांगला चेंडू घेतलाय आणि चेंडू निर्धाव जो होता हॅड्रिक काय मिळालेला आहे. 4 चेंडू झाले आहेत, धावा झाल्या आहेत त्या 11. आणि हा झेल सुटलेला आहे मला वाटते. चांगला चेंडू, चेंडू निर्धाव जातोय. बघा चेंडू निर्धाव जात आहे. वाईड टाकलायत. चेंडू निर्धाव जातोय. चांगला षटक. 4 वाईड या षटकात. तब्बल 5 वाईड टाकले त्यांनी. डॉट. एक षटक, 2 धावा आणि 2 बळी. त्याच्यामध्ये 5 त्यांनी, म्हणजे टोटल 7 धावा दिले त्यांनी. 5 वाईट टाकलेले आहेत. टोटल 11 झालेले आहेत. आदित्य आपलं स्वतःच शेवटचं षटक आणि संघासाठी तिसरं षटक येऊन होत आहे. 3 षटकात तब्बल आता 42 धावांची गरज. 14 ची सरासरी, 10.5 होती ती आता 14 ची सरासरी आहे. कौस्तुभवर फार मोठा दबाव आता. जेव्हा जेव्हा कौस्तुभने षटकार मारला तेव्हा तेव्हा नवाळ संघासाठी तो फायदेशीर ठरला, पण आता एक षटकारने चाललेला नाही, चालणार नाहीये. चेंडू निर्धाव. आता एक दबाव वाढत चालला कारण प्रत्येक चेंडू षटकार 42 धावांची गरज. 17 चेंडू 42 धावा. बोल बोल आदित्य. चेंडू मारलेला आहे. एक धाव तर मिळालेला बघूया. एक धाव तर मिळालेला बघूया. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि हा मला वाटते बात होतोय का. पंचांचा निर्णय हा अंतिम राहील. ओके तुमचा नेम आउट आहे का. ओके ओके ओके. ऑनफील्ड का, ऑनफील्ड आउट, ऑनफील्ड का तुमचं रिझन. ओके नॉट आउट ना. ओके ओके तेच विचारला.
कुणालच्या थ्रो साठी 500 रुपये आलेले आहेत, एक धाव मिळालेली आहे डिक्लेअर झोन मध्ये. कुणाली जो थ्रो केला त्यासाठी 500, धावा झाल्या त्या 13-40 धावांची गरज. यानंतर सामना समजा लगेच नाणेफेकीसाठी यायचं दोन्ही संघांनी. बघूया हर्षद कॅच घेतोय का, बघूया. हर्षदने प्रयत्न केलाय पण हर्षद दोन धावा मिळाल्या त्या. स्वयंच्या छक्क्याला 1000 रुपये. नील पाटील मोहितकर स्वयंसाठी 1000 रुपये षटकासाठी ठेवले. बघतो कारभारी ग्रुप कडून अर्चत साठी एक सूचना आली आहे, 1000 रुपये फाईन लागले तुम्हाला जेल सोडल्याबद्दल. आदित्य अतिशय सुंदर षटक त्याने आपल्या संघासाठी टाकले, दोन्ही षटक. सामना त्याने पहिल्या चेंडूवर सामना त्याने आपल्या बाजूला सार्थकचा बळी. या संपूर्ण मोसमात सार्थक पहिल्यांदा झिरोला बाद झालेला आहे. 16 धावा. मॅच संपला तर लगेच दोन्ही कर्णधारांनी आपल्या टॉस के बॉक्स मध्ये उभं राहायचंय. सुमित आपल्या संघासाठी चौथं षटक घेऊन येतोय. अतिशय चांगला चेंडू मारला पण एक धाव मिळालेली आहे चांगला. आणि राजूने कॅच घेतलाय, 200 रुपये त्यांना जाहीर झालेले आहेत विकास इलेव्हन कडून. चेंडू निर्धाव जातोय. आदित्यने संध्याकाळी त्यांचा जो कारभारी ग्रुप आहे त्यांच्याशी संपर्क करायचा आहे, त्यांचा बक्षीसची रक्कम त्यांनी त्यांच्याकडून कलेक्ट करायची आहे. सुमित चेंडू स्वेअर मारा वाईट. लेगस्टंपचा मारा पडल्यानंतर तो पंचानं काही करायची गरज लागत फक्त हात बाहेर काढायचा असतो. आणि हा रन आउट स्टंप झालेला आणि बाद झालेला आहे. या भिवंडी शहरात एकत्र असा भारी हाय बॅट्समन. वारेट वाल्या प्रथमेश दादाच आज करोडो झालं ध्यान. वारेट वाल्या प्रथमेश दादाच. पाटील सर अक्षय उतरले आता फलंदाजासाठी. सुमित चार चेंडू झालेले आहेत, 19 धावा झाले आहेत. सार्थकची विकेट सामना कुठल्या कुठे घेऊन गेला. आदित्यचा एक तो चेंडू अप्रतिम चेंडू क्रिकेटमधला ब्रह्मास्त्र यॉर्कर वर सार्थकने बोल केला होता.
बघूया सुमित स्वतः जेल घेतोय का आणि बाद झालेला आहे. शेवटचे सात चेंडू गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा कार या उन्हातही पाटील सर आणि महेश सर तुमचा उत्साह बघण्यासारखा आहे. ज्याप्रमाणे तुम्ही डान्स करता अतिशय सुंदर. सुमित आपल्या षटकातला शेवटचा चेंडू खेळण्यासाठी आला तो मृदुल. षटक संपलेला धावा झाल्यात त्या 20. शेवटच्या षटकात तब्बल 33 धावांची गरज. कौस्तुप शेवटचं षटक घेऊन येतोय. चेंडू निर्धाव. दोन्ही कर्णधारांनी एक कॉमेंट्री टॉस के बॉस मध्ये तयार राहायचंय. हे षटक संपलं का लगेच नाणेफेक होणार आहे. अक्षरने चांगली फिल्डिंग केली नॉन स्ट्रायकरला आणि एक धावला. चार चेंडू 33 धावले. सामना जवळजवळ विकास इलेव्हन संघाने जिंकलेला आहे. म्हणजे तिसरा सेमीफायनलला पोहोचलेला संघ हा चौथा सेमीफायनल पोहोचला हा विकास इलेव्हन बोळींस असेल असं जवळजवळ सिद्ध होत आहे. चेंडू झालेत ते 3 चेंडू शेवटचे 3 चेंडू 3 चेंडू 33 धावांची गरज. हार्दिक साठी प्रेमाने कोणीतरी हाक मारली होती. रोहितनेच मारली की काय माहित नाही. सामना संपलेला आहे. पहिला सामना श्री गुरुदत्त पडाई वर्सेस एकता बांधकर त्यानंतर दुसरा चेतक वाघोली वर्सेस विकास इलेव्हन बोळींस. दोन्ही चार संघ आहे. उपांत्य फेरीत उरलेले सामने. टॉस का बॉस म्हणजे देवेन यांनी टॉस के बॉस साठी यायचं आहे. दोन्ही कर्णधार यांनी कॉमेंट्री बॉक्स आपल्या टॉस के बॉस मध्ये युट्यूबला विनंती आहे की त्यांनी इथे हे करायचं आहे. नाणेफेकीचा कॉल होतोय. कोण बोलतोय? छाप बोललेला आहे बांधकर संघ.